तर आपले उपासाचे खमंग असे ढोकळे तयार झालेत आणि तुम्ही बघू शकता अगदी छान फुललेत। त्याचबरोबर कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे उपासाचे ढोकळेत। आणि तीच खिचडी खाऊन किंवा काही वेगळं खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा। एकदम झटपट होतो, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि पोटही पटकन भरतं। तर अशाच प्रकारचे खमंग असे उपासाचे ढोकळे बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। त्याचबरोबर खानपान या चॅनलमध्ये मी सायली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण बनवत आहोत उपासाचे खमंग असे ढोकळे। सध्या नवरात्री सुरू झाली आहे, तर आपण उपासाचे काहीतरी पदार्थ बनवतच असतो, त्यात हा एक वेगळा पदार्थ। चला तर मग आता वेळ न घालवता पटकन आपण उपासाचे खमंग असे ढोकळे कसे बनवायचे ते बघूया। चला तर मग सुरुवात करूया। तर इथे मी अर्धा चमचा लिंबू सत्व एका बाउलमध्ये घेतलंय। वरतून आता पाणी घालून घेते। लिंबू सत्वाच्या ऐवजी तुम्ही लिंबू रसाचा वापर केला तरीही चालेल। त्यानंतर आपण यात चमचाभर साखर घालून घेणार आहोत। तर लिंबू सत्व आणि साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे पाण्यात, आणि जर तुम्ही लिंबू रस वापरला तर एक चमचाभर लिंबू रस वापरा। त्यानंतर अशा प्रकारे हलवून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे विरघळण्यासाठी। तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारा ठेचा बनवून घेऊ। त्यात मी 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलंय। नंतर ते पाणी साखर आणि लिंबू सत्व विरघळल्यानंतर त्यात मी साधारणतः 1 कपभर भगरीचं पीठ घातलंय। वरतून आपण वाटलेला ठेचा घातलाय आणि त्यानंतर आपण मीठ घालणार आहोत। जर तुमच्याकडे भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही भगर मिक्सरमध्ये दळून घेतली तरीही चालेल। तर मीठ सुद्धा घालून घेतलंय मी। मीठ इथे मी साधारणतः 2 छोटे चमचे घातले। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला, किंवा तुम्ही सेंधव मीठ वापरत असाल उपासाला तर ते घातलं तरीही चालेल। आता पाणी लागता टाकायचं आहे, त्यामुळे सुरुवातीलाच एकदम पाणी घालायचं नाही आहे। आता ह्या कपाने बघाल तर मी साधारणतः 1.5 कप एवढं पाणी वापरलं संपूर्ण। तर अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे। मी तुम्हाला कन्सिस्टन्सीही दाखवते की कशा प्रकारे आपल्याला हे पीठ बनवायचं आहे। ज्या प्रकारे आपण ढोकळ्यांना पीठ बनवतो त्याच प्रकारे बनवायचं आहे। तर अशी रिबीन पडली पाहिजे एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। त्यानंतर आपण एका भांड्याला अशा प्रकारे तेल लावून घेणार आहोत। ज्यात तुम्हाला ढोकळे बनवायचे असतील त्याला तुम्ही तेल लावून घ्या। आता आपल्या बॅटरमध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे, खायचा सोडा। तर मी अगदी चिमूटभर सोडा घातलाय आणि पुन्हा हे एकाच डिरेक्शनने अशा प्रकारे फिरवायचं आहे। तर बघू शकता सोडा घातल्याने ते असं फ्लफी व्हायला लागलं आहे आपलं बॅटर। तर 1-2-3 मिनटं अशा प्रकारे आपल्याला बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं आहे तर त्या भांड्यात तुम्ही हे बॅटर घालून टाकायचं आहे। तर बघू शकता अगदी मस्त फ्लफी होतं आहे। जेवढं तुम्ही हलवाल तेवढे आपले ढोकळे फुलतात। आता मी आपल्या ढोकळ्यांचं बॅटर आपल्या ताटामध्ये घालून घेते। तर इथे मी स्टीमरचा वापर करते आहे। जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही ढोकळ्यांसाठी जे काही भांडे वापरत असाल त्याचा वापर करा। आणि याचं मुख्य म्हणजे असं असतं उपासाच्या ढोकळ्यांचं की तुम्ही जेवढं मोठं लेअरचं ताट वापराल तेवढा आपला ढोकळा फुलतो। तर माझ्याकडे हे स्टीमर आहे, तर मी स्टीमरमध्येच ढोकळा बनवून घेणार आहे। आता पाणीसुद्धा उकळलं आहे, तर मी हे स्टीम करायला ठेवून देते। तर फक्त 10 मिनटं आपल्याला हे ढोकळे उकळून घ्यायचे आहेत। 10 मिनटानंतर आपण चेक करणार आहोत। तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ। तर आधी मी मिरच्या तळून घेते। तर तेल अगदी मस्त गरम झालं तर त्यात मी मिरच्या घालून घेते। वरतून झाकण ठेवायचं, म्हणजे मिरच्या तडतडल्यानंतर आपल्याला तेल उडत नाही, त्याचबरोबर ठसकाही होत नाही। आता मिरच्या आपल्या छान तळल्या गेल्यात, मी काढून घेते आणि याच तेलात आपण जिऱ्याची फोडणी करून घेऊ, म्हणजे वरचा तडका आपल्याला ढोकळ्यांना देता येईल। तर यात तुम्ही जर कढीपत्ता वापरत असाल उपासासाठी तर कढीपत्ता घातला तरीही चालेल, किंवा मिरचीचे बारीक तुकडे करून घालायचे असतील ते सुद्धा घालू शकतात। तर इथे मी फक्त जिरं घेतलंय। आता चेक करते मी ढोकळा झाला की नाही। आणि असा ढोकळा जेव्हा आपण बनवतो तेव्हा अशा प्रकारे लाईन मारून घ्यायची, आणि जर ती लाईन एकदम क्लिअर निघाली म्हणजे आपला ढोकळा तयार झाला आहे। तर आता मी ढोकळ्यांमध्ये अशा प्रकारचे स्लाईस बनवून घेते। तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही अशा प्रकारे स्लाईस बनवून घ्या। तर मी ढोकळ्यांचे हे सगळे कापून घेते एका आकारात। वरतून आपण जो तडका बनवला आहे जिऱ्याचा तो घालून घेते। तर अशा प्रकारे सगळ्या साईडने पसरवत आपल्याला हा तडका आपल्या ढोकळ्यांना लावून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे मी। बारीक चिरलेली जर कोथिंबीर वापरत असाल उपासाला तरच वापरा, नसाल वापरत तर स्किप केली तरीही चालेल। आता मी तुम्हाला ढोकळा काढून दाखवते आणि बघू शकता अगदी छान फ्लफी झाला आहे। आता हा ढोकळा काढताना एकदम महत्त्वाची टिप म्हणजे ह्याच्या ज्या कडा असतात त्यासुद्धा आपल्याला चाकूने काढून घ्यायच्या आहेत, कारण ढोकळ्याचं पीठ चिकट असतं किंवा भगर चिकट असते, त्यामुळे ती तशी लागू शकते। तर बघा अगदी फ्लफी झाला आहे आपला ढोकळा, मस्त बघू शकता तुम्ही। आणि एकच नाही तर सगळे ढोकळे आपले अगदी छान झालेत।
त्याचबरोबर आपला तडकाही मस्त दिसतोय। तर अशाच प्रकारचे ढोकळे तुम्ही सुद्धा बनवून बघा ह्या उपासाला आणि एक दिवस नक्की राखून ठेवा। खरंच हा ढोकळा बनवायला अगदी पटकन होतो आणि मिरचीसोबत खूप खूप छान लागतो हा ढोकळा। तर हे खमंग असे उपासाचे ढोकळे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। त्याचबरोबर नवरात्रीतला एक दिवस या ढोकळ्यांसाठी नक्की राखून ठेवा। चला तर मग अशीच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया। तोपर्यंत सगळे हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा।